नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। तर तुम्हाला इकडे दिसत असेल की जे नळ आहेत बाथरूम मधले त्यांच्यावरती पाण्याचे असे हार्ड वॉटरचे बोरिंगच्या पाण्याचे डाग असे पडलेले आहेत आणि बाकीचं पण डीप क्लीनिंग आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बाथरूमची करायची आहे, जे आपण रोजचे बाथरूम क्लीन करताना करत नाही। आपण काय करतो, जे मोकळं खालचं बाथरूम असतं तेच फक्त स्वच्छ करतो आणि बाकीचं ते तसंच राहतं। तर आधी आपण बघूया की नळ क्लीन करण्यासाठी आपण काय करणार आहोत। तर मी इकडे हे वॉशिंग पावडर घेतलेलं आहे, तुम्ही लिक्विड पण घेऊ शकता आणि त्याच्यानंतर त्याच्यात टाकलं आहे हार्पिक आणि मग टाकलं आहे एक लिंबू। तर तुम्ही बघू शकता लगेच त्याच्यामध्ये रिॲक्शन होते आहे आणि हँड ग्लोव्ज घालून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण ते केमिकल आहे शेवटी, असं मग काही जणांना इन्फेक्शन होऊ शकतं म्हणून। आणि त्याच्यानंतर मात्र ही सगळं मिश्रण जे आहे ना ते त्या नळांवर लावून ठेवणार आहे आणि ब्रश घेतलेला आहे मी जुना जो असतो तो, कारण कानाकोपऱ्यातून व्यवस्थित ते लागावं आणि तिथलं पण जे हार्ड वॉटरचे डाग आहेत ना ते व्यवस्थित निघावे यासाठी। आणि 15-20 मिनिट आपल्याला हे तसंच ठेवायचं आहे। आता ते तसंच लावून सोडून दिलं तोपर्यंत मी आता वरतून बाथरूममधून वरतून क्लीनिंग करायला सुरुवात करते, कारण मग वरचं जे घाण असते ती खाली पडते ना, त्यासाठी आधी वरचं जे सगळं जाळं वगैरे आलेलं असतं ना, भिंती वगैरे सगळं स्वच्छ झाडून घेतल्या मी आणि त्याच्यानंतर पूर्ण ज्या टाईल्स आहेत त्या अशा ओल्या करून घेणार आहे, जेणेकरून ते सगळे भिजून जातील। जी काही धूळ वगैरे असते किंवा मग पाण्याचे शावर घेताना जे काही उडालेले साबणाचे फेसचे जे शिंतडे असतात ना, तर ते सगळे निघावे यासाठी। आणि जो काही बाथरूम मधला सामान आहे तो पण आपण आधी बाहेर काढून ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला बाथरूम क्लीन करायला मोकळं आणि पटापट क्लीन होतं मग। आणि भिंती घासण्यासोबत आपल्याला जी काही खिडकी दिलेली असते ना बाथरूममध्ये, तर ती सुद्धा व्यवस्थित क्लीन करायची आहे। तर या खिडकीमध्ये ना या काचा दिलेल्या आहेत, तर त्या निघू शकतात, पण मग मी त्या काही काढल्या नाही, कारण माझ्याजवळ जी घासणी आहे अशी त्रिकोणी ट्रायंगल शेपची आहे ती, तर ती सहज कुठं पण अशी आपल्याला टाकता येते आणि तिचा शेप तसा आहे ना, तर कानाकोपऱ्यामधलं व्यवस्थित असं घासता येतं आपल्याला, छान क्लीन होतं। आणि ह्या घासणीवर मी काय करते की थोडंसं वॉशिंग पावडर किंवा मग आपलं जे भांडे वगैरे घासण्याचं लिक्विड असतं ना, तर ते टाकून घेते आहे, जेणेकरून जे काही आपण भिंती टाईल्स किंवा मग खिडकी जे काही घासू ना, तर ते पटापट निघेल आणि स्वच्छ होईल थोड्या वेळामध्ये यासाठी। आणि ज्या पण वस्तूंनी किंवा घासणीने आपण आपलं बाथरूम वगैरे बेसिन स्वच्छ केलेलं असतं ना, तर त्या वस्तू आपल्याला क्लीन करून ठेवायच्या आहेत लगेचच्या लगेच। तर आता बाकीचं बाथरूम आपण जोवर घासलं ना तोपर्यंत साधारण 15-20 मिनिट आरामात झालेले आहेत। आणि आता आपण हे जे नळांना जे लिक्विड लावून ठेवलं होतं ना, तर ते आपल्याला घासून घ्यायचं आहे। तर तुमच्याकडे अशी घासणी नसेल, तुम्ही जी आपली भांडे घासतो ती हिरवी घासणी असेल ना, तर ती स्पेशल या बाथरूमच्या नळ वगैरे घासण्यासाठी ठेवू शकतात, म्हणजे त्याच्याने पण खूप छान आरामात ते निघेल। थोडं आपल्याला ते घासावं लागतं, म्हणजे रफ करावं लागतं थोडंसं, त्याच्यानंतर मग हे डाग निघतात। आणि आता पाणी टाकून तुम्हाला दाखवते, हे तुम्ही बघू शकता की म्हणजे किती छान शाईन आलेली आहे नळांना आणि किती मस्त सगळे डाग निघून गेलेले आहेत, म्हणजे मला तर वाटतं एकदम भारी लिक्विड आहे हे। तर आता बाथरूममधलं जे काही सामान होतं ते आपण बाहेर ठेवलं होतं आधीच काढून, तर ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित क्लीन करूनच मग नंतर ठेवायचं आहे। आता हे ऑर्गनायझर आहे ज्याच्यात एक्स्ट्राचे साबण किंवा शॅम्पू आणि हे ब्रश वगैरे जे काही बाथरूममध्ये लागतात नेहमी, तर त्या वस्तू मी ठेवलेल्या आहेत। जसं की आता हे शॅम्पूच्या बाटल्या वगैरे असतात त्या आपण बऱ्याच दिवसापासून आपल्या असतात आणि त्याला नेहमी साबणाचे वगैरे हात लागतात, त्याच्यावर धूळ बसते आणि मग ते खराब होतात। तर ते सुद्धा आपण एक हात फिरून घेतला, क्लीन करून घेतलं तर मग ते
खूप छान वाटतं, क्लीन वाटतं. त्याच्यानंतर बाथरूमसाठी मी एक छान वस्तू घेतली आहे. एक वस्तू म्हणजे असा हा सेट घेतलेला आहे मी डायरेक्ट, आणि त्याच्यामध्ये ही बकेट आहे, त्याच्यानंतर हा मग आहे आणि हा स्टूल आहे. तर हे पण मी मस्त लाईट कलरचं घेतलं आहे आणि फ्रेश कलरचं घेतलं आहे, जेणेकरून आपलं बाथरूम आणखीन छान फ्रेश वाटेल आणि याच्यावर जे काही डागं दिसतील ते मला दिसावे लवकर, आणि दिसल्यानंतर मी ते लगेच क्लीन करावे, यासाठी मस्त छान लाईट कलर घेतलेला आहे. तर आता वेळ आलेली आहे बाथरूमचा मेकओव्हर करण्याची. तर क्लिनिंग वगैरे तर झालेली आहे आणि आत्ता आम्ही बनवणार आहोत DIY. तर मी आणि माझी मुलगी कृष्णा आम्ही दोघीजण आता DIY बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आम्ही इकडे ह्या बॉटल घेतलेल्या आहेत आणि त्याला आम्ही सर्वात आधी कलर करून घेणार आहोत, आणि कलर पण आपण मस्त फ्रेश कलर घ्यायचे आहेत, जेणेकरून बाथरूममध्ये खूप छान फ्रेश वाटावं यासाठी. तर जसं आपण पाहतो की सकाळी उठल्या उठल्या आपण सगळ्यात आधी आंघोळीला जातो, आणि आंघोळीला गेल्यावर आपलं जर बाथरूम खूप छान प्रशस्त आणि ज्याच्यातून आपल्याला म्हणजे खूप फ्रेश वाटत असेल, खूप पॉझिटिव्ह वाटत असेल, तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल. मग माझ्या डोक्यात विचारायला म्हटलं, जर आपण त्याच्यात कलर ॲड केले छान, तर त्याच्याने आपल्याला नक्कीच खूप छान वाटेल, आणि सगळ्यांनाच वाटतं आपल्या लाईफमध्ये छान छान वेगवेगळे कलर हवे असे. तसं मग म्हटलं चला, दिवसाची सुरुवात आपली छान छान कलर बघून जर होत असेल तर नक्कीच आपला दिवस छान जाईल. तर यासाठी छोटासा प्रयत्न. आणि आम्ही दोघंजण कलर करत होतो, तर केशव आला. आणि लहान मुलांना कसं असतं की कलर्स सगळ्यांनाच प्रिय असतात. लगेच तो म्हणे मला पण मम्मी कलर करू दे, तर तो पण कलर करत होता इकडं. आणि त्याच्यानंतर हे दुसरं DIY आहे, आणि हे पूर्णपणे कृष्णाने केलेलं आहे, मी तिची काहीच मदत केलेली नाही आहे या ठिकाणी. तर कृष्णाला मी फक्त सांगितलं होतं की बेटा आपल्याला असे 2-4 कलर असे ॲड करून काहीतरी बनवायचं आहे. तर तिने ते शोधलं आणि तिनेच बनवलं आहे पूर्णपणे. तर खूप छान झालं आणि इतकं छान वाटतं आहे ना ते, जेव्हा आम्ही बाथरूममध्ये लावलं. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कसं वाटतं आहे त्यासाठी, आणि नक्की कमेंट करा की कसं झालं आहे आणि कुठलं DIY तुम्हाला आवडलं आहे ते. या व्यतिरिक्त सुगंध येण्यासाठी मी असे हँगिंग पाऊच पण वापरते, आणि हे गरजेचं पण आहे, कारण डेली तर आपण कुठला फ्रेग्रन्स वगैरे असं बाथरूममध्ये वगैरे वापरत नाही. तर मग हे असं ठेवलं ना तर बाथरूममध्ये नेहमी आपला छान असा फ्रेग्रन्स पसरतो, आणि त्याच्यामुळे मग खूप छान फ्रेश वाटतं.